नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर झालं असं की आंघोळ करून निघाली आणि आज रविवार आहे त्याच्यामुळे मग केस धुवायचे होते, मग थोडं उशिराच आंघोळीला बसली आणि आंघोळ करून निघाली। त्याच्यानंतर लगेच आमच्या समोरच लग्न आहे आता विशाखा दीदीचं। तर त्या दीदीच्या लग्नाचे आमच्या इकडे जे वडे लग्नाची काही पण सुरुवात करण्याच्या आधी ना वडे असतात, मठ मुग असं डाळी मिळून जे वडे बनवतात ना, ते वडे असे 5 सुवासिनींना बोलवून ते वडे असे काढावे लागतात पूजा वगैरे करून। तर त्याच्यासाठी बोलवलं आणि लगेच मग आम्ही तिथे गेलो। तर त्याच्यानंतर काय झालंय तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा। तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। गाणं तर म्हणा लोड लाव मोबाईल गाणं तर म्हणाला मी शगना बापना साचना बंगला बंगलानी थंडी छायावर बोला बोला मला याचं माहितलं जे बापनी अगं तर तुम्ही संतून का अंडा घसू गुंडा घसू घसत होती परात विनोदराव बसले दारात मी जाऊ कशी घरात नागाच्या फणेवर श्रीकृष्णाचा खेळ महेंद्र रावांचं नाव घेते विशाखाच्या लग्नाचे वडे झाडण्याची वेळ। थांबा काचीच्या वाटीत खडी साखरेची खडे दिनेश रावांचं नाव घेते वडे झारण्याच्या पुढे। कशा 2 वाट्या, एक सासर एक माहेर जगदीश रावांचा झाडाखाली राधा कृष्णाचा खेळ दिनेश रावांचं नाव घेते वड्या झाडण्याची वेळ। मम्मा आमचा केशव वेळेला लहानपणी असं दिसायचं, सिनेमा असं दिसायचं केशव। गौरीची बाई तर आता वाजले आहेत 10:30 आणि तिकडं आम्ही गेलो, मग तिकडं सरबत वगैरे झालं त्याच्यामुळे मग खूप जास्त उशीर होऊन गेला आणि आता 11 वाजेपर्यंत सगळे जणांना जेवायला लागेल आणि अर्धा तास आहे। अर्धा तासात आता मी पटक्यात पोळ्या करते आणि भाजी करते मस्तपैकी। बटाटे आहेत आणि 2 वांगे आहेत फ्रीजमध्ये, ते दोघं मिक्स करून वांगे बटाट्याची पटक्यात भाजी लावते आणि एकदम झटकीपट असा स्वयंपाक आता बनवते। तर आता आधी कणिक मळून ठेवते आणि त्याच्यानंतर मग भाजी वगैरे कापते, म्हणजे तोपर्यंत भाजी टाकून देईल आणि कणिक पण मग चांगली मुरून जाते आणि लगेच तिच्या पोळ्या टाकायला घेते। चला तर मग आपण बघूया। आता 10:30 वाजलेले आहेत, माझा स्वयंपाक किती वाजेपर्यंत होतो ते मी तुमच्यासोबत सांगते, ठीक आहे। तर आता तुम्हाला दिसत असेल पा इकडं मी मस्त कणिक मळून ठेवली आणि इकडं मस्त वांगे आणि बटाटे पण कापून घेतले। तर आता मी कुकरमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलं। जिरं तडतडलं त्याच्यानंतर मस्त अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली आणि ती छान कलसून घेतली। त्याच्यानंतर आपण जे वांगे आणि बटाटे कापून ठेवले होते ना, ते सुद्धा मी मस्त धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग टाकून घेते आहे तेलामध्ये डायरेक्ट। आणि तेलामध्येच आधी आपण हे छान कलसून घ्यायचे, त्याच्याने भाजीला खूप छान चव येते। आणि त्याच्यानंतर मग आता ही लाल तिखट टाकली मी, त्याच्यानंतर खोबरं आणि चटणी मिक्सवाली अशी एक चटणी आईने दिलेली ती टाकली।
त्याच्यानंतर गरम मसाला आणि हळद हे सगळे मसाले टाकून मी मस्त कलसून घेतलं आहे ते. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हवं असेल तितकी पातळ किंवा मग घट्ट करायची तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी मी मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि ऑफकोर्स कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. आता मस्त झाकण लावून घेतलं. 5 मिनिटात भाजी आपली शिजून जाईल. आणि इकडे भाजीचा कुकर होतोय तोपर्यंत तुम्हाला आधीच म्हटलं की मी कणिक मळून ठेवली होती. कणिक छान मुरून झाली आणि तिला मी थोडीशी पाटावर असं चोळून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आता पोळ्या लाटायला घेते आहे. तर आता पोळ्या करतात ते काही जणांची पद्धत वेगळी असते, काही जणांची, माझी अशी पद्धत आहे. मी अशी त्रिकोणी हे करून आधी गोल लाटून घेते, त्याच्यात तेल लावते, नंतर घडी करते, आणखीन तेल लावून आणखीन एकदा घडी करते. त्याच्यानंतर मग 4 पोळी आपली पोळी बनते आणि खूप छान मऊ लुसलुशीत अशी फुलते. तर ही पोळी लाटून झाली माझी मस्त. आणि आता आपण पोळी शेकून सुद्धा घेऊया. झालेल्या पोळ्या आणि भाजीला घ्यायची. आता झालेल्या आहेत माझ्या भाजी आणि पोळी. सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की किती मस्त अशा लुसलुशीत अशा पोळ्या आहेत. आणि याआधी मी पोळींचा व्हिडिओ पण टाकला आहे, तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि इकडे आता मी तुम्हाला भाजी पण दाखवून देते. मस्त शिजलेली आहे आणि साधीच अशी भाजी केली आज. मस्त स्मेल येतोय. कारण याच्यात चटणी ही मसाला आणि चटणी माहिती का ती अशी पाठवली आहे की तिच्यामध्ये ना खोबरं दळलेलं आहे. खोबरं आणि मसाला मिक्स अशी ती चटणी आहे जी आपण दुसरी टाकली ना ती. आणि त्याच्यामुळे मस्त स्मेल येतोय भाजीचा. आणि तुम्ही म्हणत असाल किती वेळ लागला तर फक्त 20 मिनिटात, 15 ते 20 मिनिटात हा सगळा स्वयंपाक झालेला आहे. कारण वांगी बटाट्याची भाजी असते ना, जेव्हा जास्त घाई असते त्यावेळेला काय करायचं, सरळ कुकरमध्ये लावून द्यायचं, आधी कणिक मळून ठेवून द्यायची, म्हणजे लगेच पटापट सगळं होऊन जातं. तरी आता मध्ये माझा 5-1 मिनिटाचा वेळ, म्हणजे 5-10 मिनिटाचा वेळ केशवने घेतला. कारण तो तिकडे मला बाहेर घेऊन गेला, की असं कर तसं कर, माझ्यासोबत खेळ, असं काहीतरी त्याचं चालू असतं मध्ये मध्ये. तर तिकडे गेला माझा बाकीचा वेळ आणि एवढं सगळं करून मला मोजून फक्त अर्धा तास लागला. म्हणजे तो वेळ जर सोडला, केशव सोबत गेली तो वेळ, तर फक्त 15 ते 20 मिनिटात आजचा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर चला आता सगळ्यांना मी जेवायला वाढते. आणि तुम्ही किती घाम सुद्धा आला मला, कारण पोळ्या करताना फॅन लावता येत नाही ना, त्याच्यामुळे खूप जास्त घाम येऊन जातो. आणि आमच्या इकडे खूप गरम होतं जळगाव खानदेशमध्ये. तर चला आता सगळ्यांना वाढते.